मध्ये आपले हार्दिक स्वागत. सादर करीत आहोत आजच्या काही ठळक घडामोडी. ठाणे गुन्हे शाखेने अमरावती मधील हॉटेल मध्ये छापा मारून शस्त्रसाठा केला जप्त. डम्पिंगच्या विरोधातील दिव्यातील रहिवाशांचे आंदोलन झाले स्थगित. ठाण्यात ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र उभारण्याचा मार्ग झाला मोकळा. शाळेतील पोषण आहाराची लूट करणाऱ्यांवर ठाणे ग्रामीण पोलिसांनी केली कारवाई. ठाण्याच्या गोडबंदर परिसरात पत्नीने पतीची हत्या केल्याचे उघड. ज्येष्ठ नागरिकांना TMT बसमध्ये सवलत देण्याच्या प्रस्तावाला मिळाली मंजुरी. ठाणे गुन्हे शाखेने अमरावती मधील हॉटेलमध्ये छापा मारून शस्त्रसाठा जप्त केला आहे. ठाणे गुन्हे शाखा युनिट 1 च्या वतीने अमरावती मधील एका हॉटेलमध्ये छापा मारत मोठा शस्त्रसाठा जप्त केल्याने खळबळ उडाले. अमरावतीच्या दोन तरुणांना अटक करत त्यांच्याकडून विक्री करण्यासाठी आणलेली 10 पिस्तूल आणि 40 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. इतर फरार आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. आरोपींकडे इतक्या मोठ्या प्रमाणावर शस्त्रे कुठून आणली, तसेच ही शस्त्रे कोणाला विक्रीत येणार होती याचा शोध गुन्हे शाखा घेते. शोएब इसाक शेख व रहीम हबीब शेख अशी आरोपींची नावे आहेत. काही महिन्यांपूर्वी शील डायगर मधून शस्त्र विक्री प्रकरणात सागर तिवले याला अटक केली होती. या प्रकरणी शील डायगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात चौकशी करताना मुकेश या आरोपीचे नाव पुढे आले. हा आरोपी आपल्या साथीदारांसोबत अमरावती रेल्वे स्थानक येथून बस थांब्याकडे जाणाऱ्या रोडवरील हॉटेल शीतल लॉजिंग आणि पंचम रेस्टॉरंट मध्ये येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, समीर आहिराव, पोलीस हवालदार अबू तालिब शेख, सुनील जाधव यांच्या पथकाने शनिवारी हॉटेलमध्ये छापा मारून शोएब आणि रहीम या दोघांना अटक केली. यावेळी त्यांच्याकडे असलेल्या बॅगेत 10 पिस्तूल असल्याचे आढळून आले. तसेच 40 जिवंत काडतुसेही सापडले असून हा सर्व शस्त्रसाठा जप्त करण्यात आल्याची माहिती अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी दिली. अनेकांना जवळ शस्त्र बाळगण्याची हौस असते किंवा गुन्हा करण्यासाठी बेकायदा शस्त्रांचा वापर केला जातो. हौशी किंवा गुन्हेगारांना ही शस्त्रे विकण्याचा आरोपींचा मानस असू शकतो. कमीत कमी 10 ते 20 हजार आणि जास्तीत जास्त 60 ते 70 हजारांमध्ये ही शस्त्रे विकण्यात येत असल्याची माहिती अप्पर पोलीस आयुक्त पवार यांनी दिले. महानगरपालिका हद्दी घर घेत आहे का? मग ते अनधिकृत तर नाही ना, याची खातरजमा करा. अनधिकृत घर घेणं हा विकणाऱ्यासोबत विकत घेणारा देखील तितकाच दोषी असतो. तेव्हा घराची डोळस खरेदी करा. आपली कुठे फसवणूक तर होत नाही ना, यासाठी ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील 4थ्या मजल्यावरील बांधकाम विभागात घराचा सर्वे नंबर, टिक्का नंबर याची खातरजमा करा. घराचं स्वप्न अवश्य करूया साकार, पण अनधिकृत घराचा नका करू कधीही विचार. अधिकृत घर म्हणजे उद्याची देखील निश्चिंती. अनधिकृत घराचे दार म्हणजे डोक्यावर कधीही तोडण्याची टांगती तलवार. जगणं तुमचं होऊ दे सुरेल गाणं. स्वच्छ सुंदर आणि अधिकृत घरांचं हसरं ठाणं. ठाणे महापालिकेतर्फे जनहितार्थ प्रसारित. डम्पिंगच्या विरोधात दिव्यातील रहिवाशांचे आंदोलन स्थगित झाले आहे. ठाणे महापालिका निवडणुकांपासून दिवा डम्पिंग ग्राउंड बंद करण्याच्या आश्वासनाची पूर्तता होत नसल्यामुळे दिव्यातील नगरसेवकांनी घोषित केलेले कचरा गाड्या रोखण्याचे आंदोलन काल मागे घेण्यात आले. गतवर्षीच्या भीमा कोरेगाव हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलिसांचा कडक बंदोबस्त असल्यामुळे कायदा सुव्यवस्थेची बाजू लक्षात घेत ही माघार घेण्यात आल्याचे दिव्यातील नगरसेवकांनी स्पष्ट केले. तर ठाणे महापालिकेने वन विभागाकडून जमीन मिळाल्यानंतर पुढील 3 महिन्यात दिव्याचे डम्पिंग बंद करून शीळ येथील वन विभागाच्या खदाणीत कचरा टाकण्याचे स्पष्ट केले. महापालिकेने लेखी पत्राद्वारे हे कळवले असले तरी गेल्या 8 वर्षापासून रखडलेला हा प्रकल्प 3 महिन्यात सुरू करण्यासाठी मोठी जबाबदारी पालिका प्रशासनावर आले. ठाणे महापालिकेच्या वतीने वर्षानुवर्ष दिव्यातील खासगी जमिनीवर कचरापीक केली जात असून यामुळे दिव्यातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. या भागातील शाळा आणि वस्त्यांमधील मुलांना गंभीर आजारांची लागण होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे उन्हाळा सुरू होताच डम्पिंग ग्राउंडला लागणाऱ्या आगीमुळे येथील रहिवाशांची घुमसड होते, त्यामुळे डम्पिंग बंद करण्याची येथील रहिवाशांची मागणी आहे.
ठाणे महापालिका निवडणुकी दरम्यान सगळ्यांचा राजकीय पक्षांनी येथील डंपिंग बंद करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु त्यानंतरही 2 वर्ष उलटली तरी अद्याप परिस्थिती जैसीची आहे। त्यामुळे येथील लोकप्रतिनिधींनी सर्वसाधारण सभेमध्ये आक्रमक भूमिका घेतली होती। उपमहापौर रमाकांत मडवी आणि नगरसेवक शैलेश पाटील यांनी आंदोलनाची झळ संपूर्ण ठाण्याला भोगावी लागणार असल्याचा इशारा दिला होता। त्यानुसार मंगळवारी 1 जानेवारी रोजी ठाण्यातून दिवा डॅम्पिंग ग्राउंडच्या दिशेने जाणारा कचरा रोखण्याची मोर्चे बांधणी सुरू होती, परंतु यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय नगरसेवकांनी घेतलाय। तेव्हाचा चिंग्या तसाच होता। माझे इथल्या बँकेत अकाउंट नाही, त्यामुळे माझ्याजवळ पैसे नाहीत। माझे पैसे तुम्हीच भराल का रे मित्रांनो? नंतरचा चिंग्या तसाच होता। काय करू मित्रांनो, आज माझी बँक बंद असते। चिंग्या अजूनही बदलत नव्हता। आता माझ्याकडे पैसे आहेत पण चेकबुक नाही। चिंग्याची कारण थांबत नव्हती। आता मला मोबाईल मधून पैसे ट्रान्सफर करता येतात बर का? पण नेमकं त्याच बँकेचं ऍप माझ्या मोबाईल मध्ये नाही। बस, कारण संपली। अरे पण उठा, फोन कर ट्रान्झॅप। ट्रान्झॅप, तुला पण माहितीये ट्रान्झॅप? ट्रान्झॅप ऍप, ट्रान्झॅप ऍप, ट्रान्झॅप ऍप। ठाण्यात ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे। ठाण्याचे ज्येष्ठ नागरिकांना दिवसाचे काही क्षण विरंगुळा हवा असतो, यासाठी ज्येष्ठ नागरिक संघ मध्यवर्ती समितीने केलेल्या 2 वर्षाच्या पाठपुराव्यानंतर अखेर ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या विरंगुळा केंद्राला जागा मिळाले। नव्या वर्षात महापालिकेच्या माध्यमातून हे विरंगुळा केंद्र साकारण्यात येणार आहे। ठाणे शहरात सुमारे 57 अधिक ज्येष्ठ नागरिक संघ आहेत। शहरातील त्या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळ्यासाठी उद्याने हेच आधार आहेत, पण ठाण्यातील अनेक उद्यानांची अवस्था बिकट असल्यामुळे ज्येष्ठांची परवड होत आहे। धार्मिक स्थळे जरी ज्येष्ठांसाठी आधार असली तरी येथे मर्यादा येतात। ठाण्यातील ज्येष्ठ नागरिकांची मोठी संख्या पाहता ठाण्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र व्हावे अशी मागणी केली जात होती। धकाधकीच्या जीवनात आणि स्पर्धेच्या काळात जिथे लोकांकडे स्वतःच्या मुलाकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही, तिथे घरातील ज्येष्ठांसाठी वेळ देणे कठीण असते। अशा वेळी ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आधार ठरू शकतात। महापालिकेच्या वतीने आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने ठाण्यातील लुईसवाडी येथील जागा निश्चित करण्यात आली आहे। महापालिकेच्या वतीने विरंगुळा केंद्र बांधण्यात येणार आहे, त्यामुळे आता शहरातील ज्येष्ठांच्या करमणुकीसाठी विरंगुळा केंद्र लवकरच साकारण्यात येणार आहे। आपलं घर स्वच्छ सुंदर नेटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ सुंदर आणि नेटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विना परवाना होर्डिंग्स बॅनर्स कुठे दिसले तर 1800-222-108 या टोल फ्री क्रमांकावर कळवा, किंवा 7560-9-46-155 या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा, किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा, त्याची दखल त्वरित घेतली जाईल। लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ सुंदर आणि नेटनेटकं बनवू शकतो। जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर। शाळेतील पोषण आहाराची लूट करणाऱ्यांवर ठाणे ग्रामीण पोलिसांनी कारवाई केली आहे। पहिली ते 8वीच्या 6 ते 14 वयोगटातील शाळकरी मुलांसाठी दुपारच्या जेवणासाठी पुरवण्यात येणारा भारतीय खाद्य निगमचा तांदूळ अनधिकृतपणे साठवून त्याची खुल्या बाजारात विक्री करण्याचा प्रयत्न ठाणे ग्रामीण पोलिसांनी उधळून लावलाय। भाईंदर विभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई केली। घोडबंदर येथील कापडिया कंपाऊंड मधील महादेव फूड ऍग्रो मिल मध्ये साठवून ठेवलेल्या 12,035 तांदळांच्या गोण्यांमधून 5,70,870 किलो वजनाचा 2,69,58,467 रुपये किमतीचा तांदूळ पोलिसांनी हस्तगत केलाय। या प्रकरणी मिल मालकासह 3 जणांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे। कुलकर्णी यांना घोडबंदर येथील कापडिया कंपाऊंड मध्ये तांदळाचा अवैध साठा असल्याची माहिती मिळाली होती।
त्यानुसार पोलीस अधीक्षक शिवाजी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक आणि शिधावाटप उपनियंत्रकांनी या मिलवर धाड टाकली. यावेळी महादेव फूड अॅग्रो मिलचे मालक नरेंद्र राणे, दिलीप ठक्कर आणि अशोक ठक्कर यांनी भारतीय खाद्य निगमचा तांदूळ अनधिकृतपणे सरकारी गोदामामधून मिळून त्याची खुला बाजारात विक्री करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. Zip your wallets, don't worry, man, he will travel swift and fast, cause TJS began a yeah, hey, yeah, magic Transapp app. Transapp, zap, Transapp app. Ek hi virtual ID se transaction hai secure and safe, just tap the tab of Transapp app and make your life sorted. Paisa aaya, paisa bheja, ho gaya chutki ka khel. Simple, easy, fast hai ye Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app. ठाण्याच्या घोडबंदर परिसरात पत्नीने पतीची हत्या केल्याची घटना उघड झाली आहे. अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीची हत्या करून त्यानंतर त्याचा मृतदेह दुचाकीवरून फरफडत रुग्णालयात आणून मित्रासह पळ काढणाऱ्या एका महिलेवर कासारवडोली पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल झालाय. गोपी नाईक असे या महिलेचे नाव असून शनिवारी रात्री तिने आपल्या मित्राच्या सहाय्याने नवऱ्याची हत्या केल्याचे समोर आले. पोलिसांनी सिव्हिल रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेरे आणि घराच्या परिसरातील कॅमेरे तपासल्यानंतर ती आणि तिचा मित्र मृतदेहाची विल्हेवाट लावत असल्याचे दिसून आले. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक संतोष धावडे यांनी तक्रार दाखल केली. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील गायमुख परिसरातील श्रम सापल्य आवास योजनेतील घरामध्ये महापालिकेचा कर्मचारी असलेला गोपी नाईक राहत होता. त्याच्या पत्नीने नेरळ येथील मित्र महेश कराळे याच्यासोबत अनैतिक संबंध होते. या संबंधातून तिने पतीची हत्या केली. त्यानंतर त्याचा मृतदेह स्कूटीवर टाकून फरफडत घेऊन निघाले. त्यानंतर रिक्षातून सिव्हिल रुग्णालयात पोहोचून त्यांनी तिचा नवऱ्याचा रस्त्यातच अपघात झाल्याचे सांगत त्याला तिथे सोडण्यात आले. त्यानंतर मित्रासोबत येथून फरार झाली. गोपी यांच्या भावनेने पत्नी आणि मित्राला सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील चित्रणावरून ओळखले. गळा दाबून आणि डोक्यात प्रहार केल्याचे समोर आले आहे. प्रिया नाईक आणि महेश कराळे असे फरार आरोपींची नावे आहेत. कचऱ्याचा फोटो काढून टीएमसीला पाठवला. एरवी लाईक साठी 10 फोटोज पोस्ट करतो, तर मग क्लीन ठाण्यासाठी एक फोटो का नाही? आफ्टर ऑल आय लव्ह माय सिटी. डाउनलोड करा स्वच्छता ऍप. तुम्हाला कचरा दिसल्यास लगेच फोटो काढून अपलोड करा आणि बनवा ठाणे शहराला स्वच्छ सर्वेक्षण 2018 मध्ये नंबर 1. ज्येष्ठ नागरिकांना टीएमटी बस मध्ये सवलत देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. ठाणे महापालिका परिवहन उपक्रमाच्या प्रवासी बस भाड्यात ज्येष्ठ नागरिकांना सवलत देण्यासंबंधीच्या प्रस्तावास नुकत्याच झालेल्या सर्वसाधारण सभेत अंतिम मान्यता देण्यात आली. त्यामुळे ठाण्यातील 5,000 अधिक ज्येष्ठ नागरिकांना बसच्या भाड्यात 50% सवलत मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. या सवलतीमुळे परिवहन उपक्रमावर तब्बल 5,10,00,000 रुपयांचा बोजा पडणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांना टीएमटीच्या मासिक भाड्यात 20% सवलत दिली जाते. ही योजना 2006 लागू करण्यात आली, मात्र तिचा ज्येष्ठ नागरिक लाभ घेत नसल्याची बाब समोर आली. 65 वर्षावरील प्रवाशांना राज्य परिवहन सेवेच्या बस भाड्यात 50%, नवी मुंबई परिवहन उपक्रमात 75% सवलत दिली जाते. बेस उपक्रमात मासिक भाड्यात 50 रुपये तर त्रैमासिक भाड्यात 200 रुपये सवलत दिली जाते. राज्य परिवहन आणि नवी मुंबई परिवहन उपक्रमातील सवलतीच्या तुलनेत टीएमटीची सवलत फारच कमी आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना प्रवासी भाड्यात 50% सवलत देण्याची मागणी नगरसेवकांकडून करण्यात येत होती. या पार्श्वभूमीवर परिवहन उपक्रमाने ज्येष्ठांना प्रवासी भाड्यात 50% सवलत देण्याचा प्रस्ताव तयार केला होता. या प्रस्तावास वर्षभरापूर्वी परिवहन समितीच्या बैठकीत मंजुरी मिळाली होती. त्यानंतर हा प्रस्ताव सर्वसाधारण सभेपुढे अंतिम मान्यतेसाठी सादर करण्यात आला होता. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. ठाणे दर्पण या वृत्तवाहिनीचे प्रसारण ठाणे शहराबरोबर ठाणे जिल्ह्यातही होत असते. तरी आपल्या काही समस्या अथवा सूचना असल्यास आमच्या या पत्त्यावर संपर्क साधा. आमचा पत्ता पुढील प्रमाणे.
धन्यवाद।